शेकडो कॉलेजेस आणि हजारो कोर्सेस, पण यातूनही आपल्या आवडीचा कोर्स आणि आवडतं कॉलेज अगदी अचूक निवडा ऍडमिशन फ्लेक्सच्या मदतीनं, कारण स्वप्नांना ऑप्शन्स नसतात. होय, ऍडमिशन फ्लेक्स तुमच्या हक्काचा करिअर मार्गदर्शक. 10वी-12वी नंतर तुमच्या करिअरला योग्य दिशा देण्यासाठी आपल्या स्वप्नातला कोर्स, आपल्या स्वप्नातलं कॉलेज, प्रवेशाबाबतची परिपूर्ण माहिती, स्कॉलरशिप स्ट्रक्चर, विविध प्रवेश परीक्षांची माहिती आता केवळ एकाच क्लिकवर. आजच भेट द्या आणि साइन अप करा. ऍडमिशन फ्लेक्स म्हणजे तुमच्या हक्काचा करिअर मार्गदर्शक आणि उज्ज्वल यशाचा एकमेव राजमार्ग. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या या विशेष करिअर मुलाखतीच्या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या ऍडमिशनचे दिवस आहेत आणि ऍडमिशनसाठी इतके ऑप्शन्स आपल्या समोर असतात. आपल्याला आपला आवडता कोर्स निवडायचा असतो, आपल्याला आपलं आवडतं कॉलेज निवडायचं असतं, पण आपल्या पूर्ण प्रोफाईलला मॅच होईल अशा पद्धतीनं कुठलं कॉलेज किंवा कुठला कोर्स निवडावा या संदर्भात पालक आणि विद्यार्थी हे दोघेही गोंधळलेल्या अवस्थेत असतात. त्यांना एक्झॅक्ट काय करायचं हे कळत नाही. पण अशा गोंधळलेल्या मानसिकतेतून अत्यंत चांगलं आपल्याला जे परफेक्ट आहे तेच करिअर निवडायचं, असा एक चांगला करिअर मित्र तुमच्यासाठी या सगळ्या कामामध्ये मदत करतोय. त्याचं नाव आहे ऍडमिशन फ्लेक्स. अतिशय सुंदर अशी संकल्पना, अतिशय सुंदर अशी संस्था आणि खूप चांगल्या पद्धतीनं की ज्या वेळेस लोकांना आवश्यकता असते की एक चांगला मार्ग निवडण्याची, कारण इथेच आपण जर दिशा चुकलो तर पुढच्या सगळ्या करिअरची पूर्णपणे एक चुकीची दिशा पकडली जाते. म्हणूनच करिअर फ्लेक्स, म्हणूनच ऍडमिशन फ्लेक्स ही संस्था या सगळ्या ह्याच्यामध्ये मदत करते तुम्हाला ऍडमिशन घेण्यासाठी. याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी ऍडमिशन फ्लेक्स टीमच्या टीम मेंबर मृदुला जोशी मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, खूप खूप तुमचं स्वागत या संपूर्ण मालिकेमध्ये. तुमचा पहिला इंटरव्ह्यू होतोय आणि पहिल्याच इंटरव्ह्यू पासून आपण सुरुवात करतो की कशा पद्धतीनं या ऍडमिशन फ्लेक्स ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली आणि कशा पद्धतीने या ऍडमिशन फ्लेक्सचं काम चालतं. सर, प्रथमतः धन्यवाद. प्रश्न खूप छान आहे की ऍडमिशन फ्लेक्सची निर्मिती कशी झाली. या निर्मिती मागचा खरा सूत्रधार हे विद्यार्थी आणि पालक आहेत. आता मी ते थोडक्यात विशद करते की खरी ही संकल्पना कशी सुचली. ऍडमिशन फ्लेक्सची निर्मिती होण्याआधी आपण ऍडमिशन प्रोसेस मध्ये खूप वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे या प्रोसेस जेव्हा आपल्याकडे सुरू असायच्या त्यावेळेला अनेक विद्यार्थी आणि पालक यांच्याशी अनेक वेळेला भेटीगाठी होण्याचा योग आला. आणि या दरम्यान आवर्जून असं लक्षात यायचं की विद्यार्थी फॉर्म तर घेऊन येतात, फॉर्म मध्ये त्यांनी प्रेफरन्सेस सिलेक्ट केलेले असतात, म्हणजे कॉलेजेसच्या रिलेटेड जे नंबर असतात त्याला प्रेफरन्सेस म्हणतात. तर प्रेफरन्सेस नंबर त्यांनी सिलेक्ट केलेले असतात. कुठे जायचं हे ठरलेलं असतं असं म्हणायला हरकत नाही. कारण कसं असतं, करिअर हा विषय असतो की प्रत्येक पालकांच्या दृष्टीने विचार केलं तर पालकांना असं वाटत असतं की आपलं जे मूल आहे ते योग्य पद्धतीने सेटल व्हावं, त्याला आयुष्यामध्ये सगळ्या प्रकारची सुख प्राप्त व्हावी. आणि पालक म्हणून हे वाटणं अजिबातच चुकीचं नाहीये. आणि मोस्टली ह्याच्याकडे आवर्जून बघितलं जातं की प्रोफेशनल कोर्सेसला किंवा प्रोफेशनल गोष्टींकडे जाताना आवर्जून या गोष्टींकडे खूप व्यवस्थित लक्ष दिलं जातं. तर व्यवस्थित लक्ष देताना थोडा गोंधळ असा होतो की आपल्याकडे परंपरागत ज्या पद्धती आहेत किंवा परंपरागत अभ्यासक्रम निवडण्याच्या ज्या पद्धती आहेत, या पद्धतींमुळे कुठेतरी मुलांची आणि पालकांची थोडीशी गल्लत होते असं म्हणायला हरकत नाही. कारण असं होतं की माझ्या घरात कोणीतरी यापूर्वी इंजिनिअरिंग मध्ये गेलेलं आहे, मेडिकल मध्ये गेलेलं आहे आणि ते त्यांच्या प्रोफेशन मध्ये सेट आहेत. म्हणून मी माझ्या मुलांना आवर्जून सांगते की बाबा तुम्ही ह्याच वाटेवर चाला, म्हणजे तुमचंही आयुष्य सुखकर आणि सगळ्या सोयींनी युक्त असं होईल. म्हणून मी थोडंसं मुलांना प्रेशर करते, बर्डन करते की नाही, हे प्रोफेशन जे आहे उत्तम आहे, मुख्य म्हणजे पैसे कमवण्याच्या दृष्टीने उत्तम आहे आणि मग तुम्ही सेटल होण्याच्या दृष्टीने फार उत्तम आहे. आणि इकडे आपण ज्या वेळेला जातो किंवा ह्याच्याकडे वाटचाल करतो तेव्हा थोडंसं मुलांच्या आवडीनिवडीकडे बघणं फार महत्वाचं असतं. जर मुलांच्या आवडीनिवडीकडे आपण बघितलं नाही तर आपल्याला जो रिझल्ट
काही वर्षांनी आपल्या हातात पडतो, तो किंबहुना नाराजीच्या रूपामध्ये असतो किंवा थोडासा फेल्युअरनेसच्या स्वरूपात असतो. हे जर आपल्याला टाळायचं असेल तर मुलांचं करिअर मुलांच्या आवडीने निवडणं हे खूप जास्त महत्वाचं असतं. मी सुरुवातीला म्हटलं तसं की मुलं आणि पालक जेव्हा आपल्याकडे फॉर्म घेऊन यायची त्यावेळेला असं लक्षात यायचं की अनेक वेळेला विद्यार्थ्यांना आपल्याला जे काही पर्सेंटेज पडलेलं आहे त्या पर्सेंटेजनुसार किंवा आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला आपण जे पर्याय चूज केलेले आहेत, कॉलेजेसचे नंबर टाकलेले आहेत, ते कॉलेज आपल्याला मिळेल की नाही याचा अभ्यास केला नसायचा. पालकांच्या दृष्टीने मुलाने फॉर्म भरलाय आणि तो त्यांनी मित्राच्या मदतीने किंवा सायबर कॅफेवाल्याच्या मदतीने आणि किंवा माहिती असलेल्या लोकांच्या मदतीने हा फॉर्म भरलेला आहे असं आवर्जून आपल्याला सांगितलं जायचं. आणि मग फॉर्म चेक करताना असं लक्षात यायचं की अरे बाबा, या कॉलेजचा कट ऑफ आणि तुझे मार्क्स याचं मॅचिंग किंवा तुझी जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी याचा कट ऑफ आहे, तो थोडासा हाय स्वरूपात गेलेला आहे. मग अशा वेळेला तुझ्या कपॅसिटी असून सुद्धा तुला कॉलेज अलॉट होताना खूप प्रॉब्लेम येतो. आणि कधी कधी असं फ्रस्ट्रेशन येतं की मार्क्स असतात, कॅटेगरीमध्ये पण असतात, पण चुकीचे पर्याय निवडल्यामुळे मुलांचे ऍडमिशन प्रोसेस जी आहे ती खूप अवघड होऊन जाते. त्यांना अपेक्षित कॉलेज मिळत नाही आणि मग थोडासा पहिला मूड ऑफ तिथूनच होतो की अरे मला ह्या कॉलेजला जायचं होतं आणि मला वेगळ्या कॉलेजला ऍडमिशन घ्यावी लागते. दुसरं सगळ्यात महत्वाचं, मुलांशी बोलताना असं लक्षात आलं की मला या प्रोफेशनला जायचंच नाहीये, पण असं झालेलं आहे की आमच्या घरातलं कोणीतरी त्या प्रोफेशन मध्ये ऑलरेडी सेटल आहे, त्यामुळे विचार असा झालेला आहे की नाही याच्यात जाऊन उत्तम सेटलमेंट होऊ शकते, तुला जी पुढे सुख अपेक्षित आहेत ती सुख तुला सगळी मिळू शकतात, म्हणून तू ह्या प्रोफेशनला जा. मला तर याच्याऐवजी दुसरं करिअर निवडायचंय. तिसरं आवर्जून लक्षात आलं की माहितीचा प्रचंड अभाव निर्माण झालेला आहे. म्हणजे काही करिअर्स जी आहेत जी आपल्याला प्रायोरिटीवर दिसतात की मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, ऍग्रिकल्चर आहे, तर त्याच प्रोफेशनला जाण्याचा ओढा लोकांचा आवर्जून आहे. पण लोक ही माहिती करून घेत नाहीत की अशी भरपूर करिअर्स अवेलेबल आहेत की ही याला सिमिलर असू शकतात, मुलांच्या आवडीप्रमाणे असू शकतात किंवा त्याच्यामध्ये उत्तम करिअर होऊ शकतं आणि मुलं त्याच्यामध्ये स्वतःची उत्तम प्रगती करून घेऊ शकतात. या माहितीचा थोडासा अभाव आहे असं जाणवल्यानंतर आणि मुलांचं थोडंसं डिप्रेशन किंवा पालकांचं ही थोडीशी नाराजी, हे सगळं आपण गेली अनेक वर्ष अनुभवल्यानंतर असं लक्षात आलं की ह्याच्यावर उत्तम पर्याय एक समोर येण्याची गरज आहे. कारण तो पर्याय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लोकांना याला विविध पर्याय जगामध्ये अवेलेबल आहेत हे कळणार नाही. आणि म्हणून खरं तर ही ऍडमिशन फ्लेक्सची निर्मिती झाली की करिअर ही गोष्ट अशी असते की आयुष्यात खरं उभं राहण्यासाठी मुलगा जेव्हा इंडिपेंडंट होतो त्यावेळेला त्याला स्वतःचा निर्णय घ्यायचा असतो. तोच हा नेमका प्रोफेशन चूज करून त्याच्यामध्ये सेटल होण्याचा असतो. आणि जर इथेच निर्णय चुकला तर आयुष्यामध्ये थोडंसं निगेटिव्हिटीकडे जाण्याची शक्यता जास्त असते. आणि मग इथे खरा मित्र होण्यासाठी त्याला कुठेतरी चांगल्या मित्राची गरज आहे किंवा मैत्रिणीची उत्तम गरज आहे. यासाठी आपण ही ऍडमिशन फ्लेक्सची निर्मिती केली, ज्याच्यावरती तुम्हाला करिअरचे भरपूर पर्याय अवेलेबल आहेत. तुमचे मार्क्स टाकल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुठल्या करिअरसाठी तुम्ही जाऊ शकता किंवा तुम्हाला काय काय पर्याय उपलब्ध होऊ शकतात हे सगळे डिटेल्स तुम्हाला ह्याच्यावर येतात. तुम्हाला कुठलीही निगेटिव्हिटी हे करण्याची गरज नाही, म्हणजे निगेटिव्हिटी येण्याचीही गरज नाही आणि मनात कुठलाही न्यूनगंड बाळगण्याची सुद्धा गरज नाही, कारण इथे तुम्हाला भरपूर पर्याय अवेलेबल आहेत. दुसरी गोष्ट, पालकांच्या दृष्टीने काही शंका असतील तर आपल्याकडे तसे उत्तम करिअरवर मार्गदर्शन करणारी लोक सुद्धा याच्यावर आहेत की जेणेकरून त्यांच्या कुठल्याही शंका असतील किंवा त्यांना कुठलेही प्रश्न पडले असतील की माझं मूल सेटल होईल का, त्याची आवड काय असेल, या संदर्भातले कुठलेही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी उत्तम आपल्याकडे करिअर मार्गदर्शक सुद्धा आहेत. अशा पद्धतीने खरं तर ऍडमिशन फ्लेक्सची निर्मिती झालेली आहे की मुलांना त्यांचा सच्चा मित्र जो प्रोफेशन मध्ये मदत करेल निवडीसाठी, योग्य पायावर उभं राहण्यासाठी. आणि एक महत्वाचं की आपल्याकडे जसे शिक्षणासाठी, प्रोफेशनल शिक्षणासाठीचे कोर्सेस अवेलेबल ऍडमिशन फ्लेक्सवर तुम्हाला दिसतात, त्याचप्रमाणे म्हणजे माहिती अवेलेबल दिसते, त्याचप्रमाणे
ज्यांना उद्योजक व्हायचंय, ज्यांना शिक्षण घ्यायचंय, पण या पद्धतीचं न घेता, टिपिकल पद्धतीचं न घेता वेगळ्या पद्धतीने शिक्षण घेऊन त्यांना स्वतःचा व्यवसाय निर्माण करायचा आहे किंवा व्यवसायात सेटल व्हायचंय. काही अंशी आपण असं म्हणू की थोडंसं एज्युकेशन जे टिपिकल आहे ते आवडत नाही आणि काहीतरी वेगळं करायला आवडतं काही मुलांना, तर त्यानुसार सुद्धा इथे पर्याय अवेलेबल आहेत, जेणेकरून मुलं वेगळ्या पद्धतीने जाऊ शकतात आणि स्वतःच्या लाईफमध्ये उत्तम पद्धतीने सेटल होऊ शकतात आणि उत्तम पद्धतीने त्यांना त्यांचं करिअर गवसू शकतं आणि रिझल्ट सुद्धा पॉझिटिव्ह येऊ शकतात. असं या पद्धतीने खरं तर ऍडमिशन फ्लेक्सची निर्मिती झालेली आहे आणि ती तुमचा उत्तम मित्र म्हणून झालेली आहे. त्यामुळे मित्र या दृष्टिकोनातून तुम्ही ऍडमिशन फ्लेक्स कडे बघितलं तर तुम्हाला निश्चित योग्य पर्यायांची मदत आणि हात मिळणार आहे याची खात्री आहे. मॅडम, खूपच छान संकल्पना आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं पालकांना, विद्यार्थ्यांना यामुळं मदत होणार आहे. अनेकांच्या जीवनाला एक चांगली दिशा मिळणार आहे. जिथं अनेकदा भरकटण्याचा विषय येतो, धोका असतो, तर अशा ठिकाणी आपण खूप चांगल्या पद्धतीने हे काम करतात. संकल्पना तर खूपच चांगली आहे, परंतु आपलं ऑफिस आहे पुण्यामध्ये आणि जर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या विद्यार्थ्यांना, कोकणातल्या विद्यार्थ्यांना जर याचा वापर करायचा असेल किंवा मदत घ्यायची असेल ऍडमिशन फ्लेक्सची, तर ती कशा पद्धतीने घेता येईल? येस सर, खूप महत्वाचा हा प्रश्न आहे की वापर म्हणजे उपयोग आणि मदत कशी घेता येईल. मित्राची मदत घेण्यासाठी तो अवेलेबल झाला पाहिजे असं आपण म्हणूयात. तर तुम्ही ऑनलाईन ह्याची मदत घेऊ शकता. www.admissionflex.com अशी ही साईट आहे. त्या साईटवर जाऊन तुम्ही त्याची मदत घेऊ शकता. ती मदत कशी मिळणार आहे हे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती नक्कीच मिळणार आहे. मला एक आवर्जून आणखीन सांगावं असं वाटतं की विद्यार्थी मित्र आपले म्हणजे मित्र आणि मैत्रिणी दोन्ही जेव्हा आपलं करिअर चूज करत असतात त्यावेळेला थोडंसं असं होतंय की आत्ताचा जो ट्रेंड असतो, जो टिपिकल ट्रेंड आहे की आता आपण असं म्हणूया की इंजिनिअरिंग मधली काही क्षेत्र जी आहेत ती सध्या खूप त्याची चलती आहे किंवा त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जर तुमचं एज्युकेशन पूर्ण केलं तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा आहे. असं जरी चित्र असलं तरी माझी मित्रमैत्रिणींना एक विनंती आहे की आपलं करिअर चूज करताना नेमकं आपलं जेव्हा करिअर आय मीन शिक्षण पूर्ण होणार आहे, आपली 4 ते 5 वर्ष शिक्षणासाठी जाणार आहेत, तर त्या 5 वर्षात नेमका मार्केटचा ट्रेंड काय आहे याचा अभ्यास करून मगच तुमच्या करिअरची जी सुरुवात आहे किंवा तुम्हाला जे चूज करायचंय ते करा, जेणेकरून पुढे गेल्यानंतर तुम्ही जे अपेक्षित गोष्टी ठरवल्या असतील किंवा अपेक्षित टार्गेट असेल ते टार्गेट कम्प्लीट होण्यासाठी तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही, कुठलीही अडचण येणार नाही. कारण तुम्ही जर त्या ट्रेनिंगचा अभ्यास योग्य पद्धतीने केला असेल तर तुमचं करिअर असं असेल की तुम्ही करिअर म्हणजे शिक्षण पूर्ण करून प्रोफेशनल साठी जेव्हा सज्ज व्हाल त्यावेळेला तुम्हाला संधी सगळ्या तुमच्या दारात उभ्या असतील आणि तुम्हाला योग्य पद्धतीने त्या सगळ्या ह्याचा जे कष्ट केलेले आहेत 5 वर्षाच्या शिक्षणासाठी त्याची फळं ही उत्तमरित्या तुम्हाला निश्चित मिळतील. दुसरी गोष्ट अर्जुन सर तुम्ही विचारलं त्यामध्ये मला तुम्हाला आणखीन एक असं सांगावं असं वाटतं की विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी की www.admissionflex.com जसं ऑनलाईन तुम्ही साईटवर जाऊन सगळ्या गोष्टींची माहिती घेऊ शकता, तसंच ऍडमिशन फ्लेक्सचं फेसबुक पेज सुद्धा आहे आणि युट्यूब चॅनल पण आहे की ज्याच्यावरती अनेक एक्सपर्ट्सचे इंटरव्ह्यूज आणि अनेक एक्सपर्टनी दिलेली माहिती हे सुद्धा व्हिडिओज अवेलेबल आहेत. त्यानंतर काही लिंक शेअर केलेले आहेत किंवा काही लेखमाला आहेत की तुम्हाला जर एखादं XYZ प्रोफेशन निवडायचंय तर त्या प्रोफेशन विषयी डिटेलिंग केलेली अशी लेखमालांची साखळी सुद्धा तिथे अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही जर तिथे भेट दिलीत तर तुम्हाला निश्चित याविषयी अधिक माहिती तिथून मिळणार आहे. मला वाटतं की याच्यामध्ये अनेक कॉलेजेस आपल्या वेबसाईटवर आहेत, अनेक कोर्सेसची माहिती असेल किंवा स्कॉलरशिप कशी मिळते, त्याची प्रोसेस काय असते, याही माहितीचा, तांत्रिक माहितीचा समावेश आहे त्याच्यावर. तर त्याचाही लोकांना, आपल्या विद्यार्थ्यांना उपयोग होईल. बरोबर. तुम्ही एक्सपर्ट्सचा उल्लेख केला, तर एक्सपर्ट्सचे टॉक तुमच्याकडे भरपूर आहेत. तर कुठल्या कुठल्या विषयावर हे एक्सपर्ट्स आपल्याला सांगतात, माहिती देतात मुलांना?
आता जी प्रोफेशन्स आहेत, इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, त्यानंतर आपण बाकीचं लॉच्या संदर्भातलं जे हे आहे प्रोफेशन आहे ते आहे, त्यानंतर नर्सिंगचं आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये खूप वेगवेगळी करिअर्स आहेत. त्या वेगवेगळ्या करिअर्स विषयी आपण त्याच्यामध्ये एक्सपर्ट्सचे टॉक दिलेले आहेत की त्यांनी त्या करिअर संदर्भात तुम्हाला काय पुढे पर्याय अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला हे शिक्षण घेताना आणखीन तुम्हाला सपोर्टिव्ह काय गोष्टी करता येतील. या शिक्षणात तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला काय नेमकी मानसिकता ठेवून यावं लागेल किंवा तुमचं प्रिपरेशन आणि तयारी कशी असेल या संदर्भातले एक्सपर्ट्स आपले जे आहेत विषयाच्या संदर्भातले ते त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधले. ह्याच्यामध्ये अजून एक फार महत्वाचा मुद्दा आहे की जसं आपण मुलांची मानसिकता म्हणतो की काही वेळेला कमी मार्क पडतात किंवा काही वेळेला मुलं उदासीन होतात, तर याही गोष्टी फार नाजूक आहेत आणि याचाही अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याकडे आपण चांगलं मार्गदर्शन करतात त्या संदर्भात. त्या संदर्भात काय सांगाल? येस, मी मगाशीच म्हणताना असं म्हटलं की ज्यांना असं थोडंसं म्हणजे कमी मार्क पडलेत, अपेक्षित होते त्यापेक्षा कमी पडलेत आणि मग आता मी नेमक्या कुठल्या प्रोफेशनला जाऊ असं थोडीशी ज्यांच्या समोर प्रश्नचिन्ह असतील अशा मुलांसाठी सुद्धा आपल्याकडे वेगवेगळे भरपूर पर्याय अवेलेबल आहेत. तुम्ही साईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला हे सगळे डिटेलमध्ये बघायला मिळतील की जर मला औद्योगिक शिक्षण घ्यायचंय किंवा मला माझा स्वतःचा पारंपरिक व्यवसाय आहे आणि त्याच्यामध्ये मला टेक्नॉलॉजी आणि हे सगळं मिक्स करून मला तो वाढवायचा आहे किंवा मला तो पुढे न्यायचा आहे, तर यासाठी मी काय करू असा ज्याला प्रश्न असेल तर त्याच्यासाठी छोटे छोटे कोर्सेस डिझाईन केलेले आणि त्या कोर्सेसला रिझल्ट असलेले. दुसरी गोष्ट, जिथून तुम्ही ते कोर्सेस करणार आहात त्यांचा मदतीचा हात तुम्हाला तुम्ही स्टेबल होईपर्यंत निश्चित आहे अशा पद्धतीच्या ज्या संस्था आहेत त्या आपल्या बरोबर कनेक्टेड आहेत आणि अशा मुलांसाठी निश्चित हा पर्याय खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याकडे आपल्या साईटवर अवेलेबल आहे. त्या मुलांनी कुठल्याही पद्धतीची नाराजी न बाळगता कमी मार्क पडणे किंवा कदाचित आपण असं म्हणूया थोडंसं रिझल्ट फेल्युअर मध्ये जाणे हे काही खूप मोठं नुकसानदायक आहे असं म्हणता येणार नाही. त्या क्षणाला कदाचित असं वाटू शकतं, पण त्यामुळे आयुष्य थांबतं असं अजिबात होत नाही. आयुष्यात तुम्ही खूप प्रगती करू शकता आणि त्यासाठी आपल्याला हे पर्याय सगळे इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे कुठलीही नाराजी न बाळगता आवर्जून मी मगाशी म्हटलं तसं की हा मित्र आहे, त्यामुळे मित्राचा हात धरा, योग्य रस्त्याने तो तुम्हाला मित्र घेऊन जाणार आहे आणि योग्य पर्यायांची माहिती करून देणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्की सेटल होऊ शकाल. यासाठी तर शुभेच्छा आहेतच, पण आवर्जून भेट दिलं तर तुम्हाला ह्या सगळ्याची माहिती सहज अवेलेबल होणार. खूपच छान संकल्पना आणि खूपच छान पद्धतीनं या सर्व गोष्टी होत आहेत. खर तर जसं एखादं एक नावाजलेलं विद्यापीठ असतं किंवा नामांकित कॉलेज असतं, तसंच ही संस्था पण याच पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करते, समाजाला नवी दिशा देण्याचे काम करते. खूप खूप शुभेच्छा या तुमच्या संपूर्ण वाटचालीला. आणि आणखीन काही आमच्या विद्यार्थी मित्रांचे प्रश्न असतील किंवा आणखीन काही त्यांच्या शंका असतील तर त्याही घेऊन आपण आणखीन एकदा याच पद्धतीनं आपण संवाद साधूया. तुर्तास आपण वेळ दिलात त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद. आणि तुम्ही म्हणालात तसं की विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील तर त्या प्रश्नांना उत्तर द्यायला आपल्याकडे तेवढी एक्सपर्ट मंडळी नक्कीच आहेत आणि मुलांनी आवर्जून प्रश्न विचारावेत, कारण या संकल्पनेचं मूळच विद्यार्थी आणि पालक असल्यामुळे त्यांच्या सगळ्या प्रश्नांसाठी इथे कायम व्यासपीठ खुलं आहे. त्यामुळे आवर्जून प्रश्न विचारा निश्चित. आणि धन्यवाद कार्यक्रमात सहभागी करून घेतलं त्या. थँक्यू.